या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची, पाहत रहा कोकण साधलाय। आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। अखेर तिसऱ्या दिवशी वैभववाडीचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्षांनी स्टॉल धारक महिलांच्या उपोषणाला भेट दिली। मात्र उपोषणकर्त्या महिला चांगल्याच भडकल्या। सांगा आता जगायचं कसं, असा अर्थ सवाल त्यांनी प्रशासनाला केलाय। पाहूया। काम करा, त्या व्यक्तीला समोरच्या भूमी अभिलेखच्या ऑफिसमध्ये पाठवा। आम्ही कधी प्रयत्न करतोय आणि त्याचा सर्वे कधी झाला याची पण चौकशी करा। असा विषय नाहीये। अहो साहेबांनी ज्या दिवशी शब्द दिला त्या दिवशी आम्ही जबाबदारी अधिक वाढली तुमच्या पुनर्वसनाला। पण तुम्हाला तेवढं तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे गुरुवारी स्टॉल काढतो म्हणून शब्द दिला, काढलेला नाही। अहो त्यांच्या पोटाला भूक आहे, आता पैसे द्या, त्यांना निधी द्या। आम्हाला मदत करा, त्यांना 2 महिने त्यांना पोसा होत आहे ना। माझा मला माहित आहे, माझ्या घरात 12 कुटुंब आहेत, 12 माणसं आहेत। आज 12 माणसं, त्यापैकी 11वा मी आहे, 12वा 11 माणसं घरात आहेत। पॅरालिसिस झालेले 2 आहेत, यांना माहिती आहे। मला सांगा मी कसं जगायचं? आज 3 महिने मी भिकाऱ्यासारखा फिरतोय गाडी घेऊन, पाणी आणि टेस्टर घेऊन गाडीत आहे। आता बघा जवळ बोला मी कसं जगायचं 3 महिने? मला समजणार सगळ्यांची आम्ही जाणतो ना। तुम्हाला जर याची जाण असते तर आम्हाला तिथं हटवलं नसतं। फोटो काढताय तुमच्या ठरावामुळे शिववर कसं ढकलतो? शिवून ठराव गेला, ठराव देतो 17 लोकांचा। कुणी केली कारवाई ते तुम्ही सांगा। मी बाजूला चालू ना। म्हणून झालं बरोबर। सरळ सांगतात की तुम्ही 17 नगरसेवकांनी ठराव दिला म्हणून आम्ही कारवाई केली। मुद्दा काय? तुम्हाला ती योग्य न वाटत असली तर त्यांच्यावर कारवाई तुम्ही करा।
राव कोणी करून दे, पण त्यांनी जर वैयक्तिक जर केलेला असला ना तर तुम्ही 17 जण आहात त्याच्यावर ना. हा विषय आहे. म्हणजे प्रशासन आणि प्रशासन ऐकून घ्या. हे बाबा, प्रशासन आणि प्रशासक यांच्यामध्ये समन्वय नाही. प्रशासक आणि प्रशासक यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे हा विषय झालेला. हा, कोणावरती विश्वास ठेवायचा? प्रशासनावरती ठेवायचा की प्रशासकावर ठेवायचा? ते उत्तर. ग्रामपंचायतीपासून त्यावेळी मनक नव्हता काढा म्हणून, आणि हे आल्याबरोबर यांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली. प्रशासनात गेल्यानंतर प्रत्येकाचे हात बांधलेले आहेत. त्यातून काही मार्ग होंडा बाजारपेठेत रस्ता किती फुटाचा आहे? 1 मिनिट. होंडा बाजारपेठेचा रस्ता किती फुटाचा आहे? आमची अवस्था त्याच्यापेक्षा मोठी आहे. करूच नका ते बोलता कशाला बोलूच नका तुम्ही. आमचा मुद्दा एकच, तुम्हाला माहित नाही तर तुम्ही शिववर ह्या गोष्टी तुम्ही सांगा आता बोलू नका. मी सांगा तुम्ही हैराण झाले. तुम्ही 1 मिनिट, तुमचं उपोषण 3 दिवस चालू आहे. तुमची एक्स्ट्रा ऐका तरी, तुमची जर एक्स्ट्रा एनर्जी इथे संपवला तर पुढची जे उपोषण चालू करणं कसं ठेवणार? 2 मिनिटं ऐका तरी. हे लोकप्रतिनिधी म्हणून इथे आले तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी. ते काय म्हणतात की आम्हाला जेवढे आमच्या अडचणीत आहेत त्याच्यासमोर आम्ही चर्चा करून तुम्हाला एक निर्णय देऊ शकतो. तुमच्या मागण्या ज्या आहेत, तुमचं म्हणणं आहे ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकून होणार नाही असं ते म्हणतात. मग तुमचं जे ऐका, कशाला बोलता? मग तुम्ही एनर्जी जपून आता उपोषण सपोजच्या अगोदर कटी पडू टाका, गप्प राहा ना. तुम्हाला काय, तुम्हाला त्यांच्या गोष्टी मान्य नसेल, तुम्ही मांडलात ना, विषय बंद करा. तुमचं उपोषण चालू ठेवायचं तसं चालू ठेवा. मग ऍडिशनल बोलण्यात काय पण नाही. हे तुमच्यासाठी अहो ऐका ना, नंतर काय करायचं, त्याला कुठेतरी त्रास होईल अशा गोष्टी करू नये. त्यांनी त्यांचे मुद्दे सांगत नाही, त्यांच्या हातात आता बघतील तहसीलदारांनी, ते बघतील. हा मग त्यांना नाही सोडायचं, त्यांना नाही सोडायचं. आता विषय सोडून द्या, त्यांचं ते बघतील काय करायचं. जरा गप राहणार हो शिवगड. असं नाही, प्रकल्प करताय ना, तर जून मध्ये खोदलेलं गटर अजून पूर्ण नाही झालं. शांत बसा, शांत बसा. मग ते करा आणि घेऊन येवा, सोडून द्यावा. करा आणि घेऊन येवा आणि मग सोडून द्या. तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर प्रयत्न तो काहीतरी आधीच हे केला असेल. हो शिवगड बोलू नका, शांत बसा तुम्ही सगळ्या. सोडू नका, त्यांनी सांगितलं तुम्ही सोडले का, रिक्वेस्ट केली, समंजसपणा दाखवली काहीतरी.
मध्ये खोदलेलं गटर अजून एवढ्या फुकट झाला होता, जरा शांत बसा ना. आता करून देणार आहेत. काहीतरी सांगायचं म्हणजे आपल्या PI साहेबांनी सांगितलं काही ज्या गोष्टी आहेत, तुम्हाला ते विषय इथला तिथं गेली आणि सांगितलं का की इथे तुम्हाला काही करता येणार नाही. कुठे भीमराव सगळ्याच गोष्टी जर निगेटिव्ह बोलत राहिलात ना तर ह्याला कुठूनही मार्ग निघणार नाही. काहीतरी पॉझिटिव्ह आणि बोला. तेही सांगतो म्हणजे आम्ही अजिबातच आम्ही काही केलं नाही अशा गोष्टी नको बोलू. ज्यावेळी जेवढे बोलायचे आणि बरोबर आहे तेवढं दाखवून ऐका. द्यायचं अशी भाषा नको वापरू. कशासाठी बोलतो? ऐका तरी ऐका भीमराव ऐका. जी काय टेक्निकल प्रॉब्लेम आले पोलीस स्टेशनहून साहेबांनी त्यांच्याशी आम्ही संपर्क केले, पण त्यांच्या काही साहेब टेक्निकल समोर आहेत, साहेबांना विचारा मी किती वाजता गोष्टी आम्ही एकमेकाची संपर्कात होतो त्याही विषयात. तहसीलदारांना रिक्वेस्ट आमदार साहेबांना मी फोन लावायला लावला स्वतः. बबलू मला साहेबांनी सांगितलं ह्या सगळ्या मला मेडिकल मध्ये कामाला राहावं करत होतो असं समजून तरी पण म्हटलं काहीतरी आपण मार्ग काढूया म्हणून. काहीच करत नव्हतं. तेव्हा आपलं ठरलं की त्याच पद्धतीत आपण तुमच्या संदर्भात काहीतरी मार्ग काढूया. काय म्हणजे शिवणकडनं माहिती घ्या. बघा ना, आता तुम्ही मला सांगा आम्ही काय सांगितलं त्यांना, आमचा मुद्दा काय यांच्याबद्दल माझ्याकडे एवढाच विषय आहे. आदेश दिलेला नाही आहे. आमच्या मंदात दिलेला आहे म्हणून. दिलं जातं दाखवा तुम्हाला म्हणावं, आमचं काम नाही. हे दाखवलं तर म्हणा, हे आणि ते मोकळे होतात आणि तुम्ही चांगलं देणार विषय ते घेत नाही. काढण्याचा अधिकार ज्याला आहे त्यांनी काढलं पाहिजे ना. मी सांगते वैभवडीचे पाणी पुरवले जाते. हो. पाणी ते बांधकाम सभापती. टाकीची व्यवस्था हो, बांधकाम सभापती. तुमच्या माहितीसाठी सांगतो मी, माहितीसाठी तुम्हाला. कलेक्टर साहेबांनी काय सांगितलं, हटवलं का? हो. लेखी घेतलाच नाही का शिवाजी राणे? हे बघा, लेखीचा हा विषय नाही. हे बघा सांगतो तुम्हाला, तोंडी नाही बोलायचं, लेखी घ्यायचं. फोनवरती बोलले ना. हा फोनवरती नाही काय, लेखी घ्यायचो. हे बघा तुम्ही जे म्हणताय ना, लेखी घ्यायचं. होय, तुम्ही जे कुठल्याही गोष्टीला लेखीला महत्व असतं. नगरसेवक साहेब तुम्ही जे सांगताय ना की स्टॉल हटवण्याचे कलेक्टरला नाही किंवा बांधून देण्याचं कलेक्टरला नाही, तुम्हाला एक पत्र दाखवतो. म्हणजे तुमचा तिथे काय संबंध नाही. आता पहिले काय तुम्ही म्हणता मग तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे. हे बघा, संदर्भ मागणी सिंधुदुर्ग आदेश देश क्रमांक 1/SR 1 दिनांक 22/11/2001 रोजी तहसीलदारांना पत्र लिहिलं होतं त्यांनी. क्रमांक महसूल जबाबी खोके 984/2001 तहसीलदार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण गोवा, कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध असलेला सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरीचा हुडोत्सव यंदा 12 मार्चला हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा होणार आहे. या निमित्तानं होणारे वाघखेळ, घोडेमोडणी आदी परंपरांना विशेष महत्त्व आहे. ही परंपरा जपण्यासाठी थेट लंडनमधून कुणकेरकर बंधू गावात येतात. वाघाचा वेश परिधान करून रणरणत्या उन्हात अनवाणी पायानं दारोदार जातात. यंदा आनंद कुणकेरकर ही परंपरा जपण्यासाठी गावात आलेत. त्यांच्याशी कोकण 7 लाईव्हनं केलेली ही खास बातचीत.
कुणकरीच्या या सुप्रसिद्ध ओढोत्सवात अनेक खेळ 7 दिवस होतात. वाघ खेळ असेल, घोडेमोडणी असेल, ज्याबद्दल आपण मगाशी म्हटलं होतं. विशेष म्हणजे या गावाच्या ह्या ओढोत्सवाचं नातं हे विदेशात सुद्धा जोडलं गेलेलं आहे. थेट इंग्लंडमधनं या गावचे रहिवासी असणारे या परंपरा जपण्यासाठी, रीतीभाती जपण्यासाठी आपल्या गावात येतात. तसेच आनंद कुणकेरकर आपल्यासोबत आहेत. ते थेट लंडनमधनं या ठिकाणी आले आहेत आपली परंपरा जपण्यासाठी. काय सांगाल, तुम्ही आणि तुमचे बंधू दरवर्षी घोडोत्सवात ही परंपरा जपण्यासाठी गावात येतात, अगदी दारोदार फिरून ज्या परंपरा आहेत त्या जपतात, काय सांगाल? काय देवाची सेवा करायची आहे आणि ती देवाने आम्हाला हे दिलं आहे सेवा करण्यासाठी, ते आम्ही करतो. मन मोकळेपणाने आम्ही येतो इथे आणि देवाची सेवा करतो दरवर्षी दोघंजण. दरवर्षी तुम्ही येता? म्हणजे एक वर्षी मी असतो, एक वर्षी माझा भाऊ असतो. हा संपूर्ण पेहराव करून अगदी अनवाणी तुम्ही चालता, गावागावामध्ये जाता. तिथलं राहणीमान इंग्लंडमधलं आणि आपल्या मायभूमीत आल्यानंतर गावातल्या लोकांबरोबर मिसळल्यानंतर कसं वाटतं? काय नाही, गावातले लोक ते अगोदरपासून आहे. आता तर आम्ही तिथे गेलो आहे, पण गावातल्या लोकांना विसरू शकत नाही. ते आमचीच आहे. आम्ही कामासाठी बाहेर तरी असलो तर आमचं मन इथेच असतं. नक्कीच. आता आपण पाहतो की पिढी बदलते, आमची मुलं बाहेर जातात आणि नंतर आपल्या जन्मभूमीला विसरतात. पण तुम्ही जन्मभूमीला तर विसरलं नाहीच, पण ही परंपरा सुद्धा विसरलेला नाही. त्याबद्दल तुमचं काय मत आहे? हे जरा आमच्या वडिलांनी आम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळेच आमची जी इच्छा आहे ती आम्ही येऊन इथे हे करतो. तसंच आम्ही आमच्या भाऊबंधांना त्यांना पण सांगता की तुम्ही पण तुमच्या मुलांना जे आहे ती परंपरा ते दाखवा आणि त्यांना त्यांची इच्छा काय ते तुम्ही इकडचं जो हे असतं तो काय म्हणतात ते उत्सवाचं रीतिरिवाज, परंपरा, रूढी परंपरा ते त्यांना दाखवा आणि त्यांना पण ही सेवा करायची इच्छी त्यांना पण हे द्यायचं. काय सांगाल, अगदी थेट लंडनमधनं ते इथे आलेत. अगदी आपली माणसं जेव्हा बाहेर जातात, म्हणजे अगदी आपल्या मुंबईत गेल्यानंतर सुद्धा काही लोक परंपरा विसरतात, पण हे विदेशात जाऊन सुद्धा परंपरा विसरले नाही. आपल्या कुणकेरी गावचा जो ओढा उत्सव जो आहे तो आमच्या गावातील हे सर्व जे काही लोक आहेत ते लंडनमधून राहूनसुद्धा आज पहा ते अनवाणी या संपूर्ण उन्हामध्ये चालून हे करतात. आणि आमच्या जे भावई देवीची जी परंपरा आहे आणि अतिशय हे लोक अतिशय चांगल्या प्रकारे इथे आपली येऊन सेवा करतात. म्हणजे सर्व देवी आणि त्या देवीच्या उत्सवाप्रमाणे त्यांना भरपूर त्यांना खूप मान आहे. धन्यवाद विनायक, तू दिलेल्या या माहितीसाठी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने: गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास माड्याची वाडी, श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्यास बेती पणजी, संस्थापक अखिल भारतीय महात्यागी साधू महाराज आखाडा, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज यांच्या उपस्थितीत 108 यज्ञ कुंडांचा महाशिवयाग एक अनंत फलदायी यज्ञ रविवारी 12 मार्चला वाळकेश्वरवाडा बेती बारदेश गोवा इथं पार पडणार आहे. श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास माड्याची वाडी, श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्यास बेती पणजी, संस्थापक अखिल भारतीय महात्यागी साधू समाज आखाडा, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज यांच्या उपस्थितीत 108 यज्ञ कुंडाचा महाशिवयाग एक अनंत फलदायी यज्ञ रविवारी 12 मार्चला वाळकेश्वरवाडा बेती बारदेश गोवा इथं पार पडणार आहे. श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवान्यास यांच्या माध्यमातून या महाशिवयागाचं आयोजन करण्यात आलंय. या महाशिवयागास केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, पर्यटन मंत्री रोहन खवटे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे, पेन दी फ्रान्स पंचायत सरपंच स्वप्नील चोळणकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सकाळी 8 ते दुपारी 12:30 प्रमुख यज्ञयाग, दुपारी 12:30 ते 1 मुख्यमंत्री स्वागत समारंभ, दुपारी 1:30 वाजता सद्गुरूंचे मार्गदर्शन, दुपारी 2 वाजता
महाप्रसाद व 3 वाजल्यापासून अखंड जपसेवा केली जाणार आहे. गोव्याच्या निसर्गरम्य देवभूमीत पर्यावरण, अध्यात्म, विज्ञान, संगीत, संस्कृती, श्रद्धा, भक्ती आणि कर्म यांचा सुरेख संगम असणाऱ्या 108 यज्ञकुंडांच्या महाशिवयागादरम्यान आपले दुःख, दारिद्र्य, अरिष्ट दूर करण्यासाठी या महायागात आपण सहभागी होऊन आपली पुढची वाटचाल समृद्धीकडे नेण्यास सज्ज व्हा. या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा, असं आवाहन श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्यास यांच्या माध्यमातून करण्यात आले. 12 मार्चला जो आमचा महाशिवयाग होतोय गोव्यामध्ये, ह्या शिवमहायागाची सुरुवात आदल्या दिवशीनच आहे. बाहेरून येणारे लोक आहेत त्यांची व्यवस्था केलेलीच आहे. सकाळी 8 वाजता महायाग सुरू होणार आहे आणि 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत हा महायाग अखंडपणे चालणार आहे. आणि ह्या महायागामध्ये मी सर्व कोकणवासीय, गोव्यातील देवभूमीतील सर्व भाविक भक्तगणांना एकच नम्र निवेदन करतो, की नम्र आवाहन करतो की या यागाचं शेवटचा क्षण जो आहे आहुतीचा, या आहुतीच्या क्षणामध्ये, ह्या आहुतीच्या पर्व काळामध्ये अगदी आवर्जून उपस्थित राहा आणि ह्या सुवर्णमय क्षणाचा आनंद घ्या, एवढीच तुम्हा सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे. आणि हा क्षण आयुष्यातला एक अनमोल ठेवा, जतन करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. मोती तलावाच्या काठावरील आठवडा बाजार हा नागरिकांना सोयीस्कर आहे, त्यामुळे कुठलंही सौंदर्य अबाधित होण्याचा प्रश्न नाही. केसरकर आता राज्याचे नेते आहेत, त्यांनी बाजारात लुडबुड न करता बेरोजगारांना रोजगार द्यावा. उगाच आठवडा बाजार अन्यत्र हलवल्यास भाजपाचा त्याच कडाडून विरोध राहील, असा इशारा माजी नगराध्यक्ष तथा भाजपा प्रवक्ते संजू परब यांनी पत्रकार परिषदेत दिला. म्हणजे मी आठवडा बाजारावर बोललो. हा आठवडा बाजार आम्ही सार्वमते चालू केला होता. सन्माननीय केसरकर साहेबांनी 1-2 दिवसापूर्वी जाहीर केले की हा बाजार आपण हलवणार. नको त्या गोष्टीत केसरकरांनी लुडबुड करू नये. सर्वसामान्यांसाठी योग्य असा जागा आहे, योग्य असा बाजार आहे. इथं महिलांची छेडछाड होत नाही, पार्किंगची व्यवस्था चांगली आहे, इथं शौचालयाची सोय आहे. सर्व गोष्टी सोयीयुक्त असा बाजार आहे. 10 तासाने सौंदर्याला कोणतीही बाधा होत नाही. हे सौंदर्य बघण्यापेक्षा जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना केसरकरांनी नोकऱ्या द्याव्या, त्या गोष्टीसाठी केसरकरांनी जास्त लक्ष द्यावा. आता निवडणूक आली म्हणून काहीतरी विषय काढू नये. त्यामुळे केसरकरांना माझा सल्ला आहे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने याला कडाडून विरोध करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध. रक्तपेढीची सुविधा. 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. महिला दिनी सुरू झालेलं वैभववाडीतील स्टॉलधारक उपोषणकर्त्या महिलांचं उपोषण 3रा दिवस उजाडला तरी सुरूच आहे. आता तर एकेका उपोषणकर्त्याची तब्येत बिघडू लागली आहे. मात्र निर्दयी बनलेल्या प्रशासनाला सोयर सुतकच नसल्याप्रमाणे दुर्लक्ष केलं जात आहे. पाहूया. साडू कधी
जरा एक मिनिट आतापर्यंत कशाला तिथं सरकारी फोन लावा नाही सगळ्या व्यवस्था आहे, सगळ्या व्यवस्था आहे. सगळ्यात काय नाही त्यांची अडचण आहे. मॅडम घ्या जरा त्यांना मदत करा त्यांना. हो उचला अरे मान धरा मान. हो माळकर, एकाने माने गाली हात घाला आणि एकाने मागणं असं पाय मांडी गाली हात घाला. कशातून जाणार ठीक आहे का? तिला आधी उभी राहून देता. ते पिशव्या होत्या शांत बसा, दाखवू नका. निवांत बोला. या नगरपंचायत सगळे जे येतात त्यांच्याकडे हो जीव करता म्हणजे आमचं पण करता हो. तुमचं काही जगा वेगळं वैभववाडी स्टॉलधारक महिलांचा आज तिसऱ्या दिवशी उपोषण सुरू आहे. आता चर्चेसाठी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष बांधकाम सभापती आले होते आणि या दरम्यान आणखी एका महिलेची तब्येत बिघडली आहे. तिला आता ग्रामीण रुग्णालय वैभववाडी येथे दाखल करण्यात आलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. उन्हाळ्याला आता सुरुवात झाली आहे. त्या उष्णतेचा पारा कमालीचा वाढलाय. 2 दिवसांपूर्वी उष्णतेच्या झळा मोठ्या प्रमाणात बसत होत्या. पुढचे 5 दिवस कोकणातील उष्णतेची काय स्थिती आहे याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे सावंतवाडी करेस्पॉन्डंट विनायक गावस. विनायक, काय आहेत अधिक अपडेट? भारतीय कृषी हवामानशास्त्र विभाग आणि कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या माध्यमातून पुढच्या काही दिवसात होणाऱ्या हवामानाच्या बदलाबद्दल अंदाज वर्तवण्यात आला. तापमानात होणाऱ्या वाढीबद्दलचा हा अंदाज आहे. प्रामुख्यानं कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर अंदाज पाहता 11 मार्च रोजी कमाल तापमान हे
36 अंश सेल्सिअस एवढं असेल तर किमान तापमान हे 19 अंश सेल्सिअस असणार आहे. दुसऱ्या दिवशी 12 मार्च रोजी कमाल तापमान 36 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस असेल. तिसऱ्या दिवशी 13 तारीखला 37 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान तर किमान तापमान 20 अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. चौथ्या दिवशी 36 अंश सेल्सिअस एवढं तापमान कमाल तापमान आहे तर 21 अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. पाचव्या दिवशी 15 मार्च रोजी 35 अंश सेल्सिअस कमाल तापमान तर 21 अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. याचप्रमाणे सकाळची आर्द्रता पाहिली तर ती 48 ते 60% एवढी सरासरी असणार आहे 5 दिवसांसाठी. तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ही 29% ते 49% एवढी असणार आहे. वाऱ्याची दिशासुद्धा पूर्वोत्तर आग्नेयकडे व पूर्वेकडे प्रामुख्याने असताना पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी तालुक्याचा विचार केला तर पहिल्या दिवशीचं म्हणजेच 11 मार्च रोजीचं कमाल तापमान हे 37 अंश सेल्सिअस एवढं असेल तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस असणार आहे. दुसऱ्या दिवशीचं 38 अंश सेल्सिअस कमाल तापमान तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस असणार आहे. तिसऱ्या दिवशी 13 मार्चला 37 अंश सेल्सिअस हे कमाल तापमान असेल तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. चौथ्या दिवशी 36 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान तर किमान तापमान हे 17 अंश सेल्सिअस असेल. शेवटच्या दिवशीच म्हणजे 5व्या दिवशी 35 अंश सेल्सिअस कमाल तापमान तर किमान तापमान हे 18 अंश सेल्सिअस असं रत्नागिरी जिल्ह्याचं हे तापमान असणार आहे. त्यात सकाळची सापेक्ष आर्द्रता ही 5 दिवसाची सरासरी बघितली तर 43% ते 60% एवढी असणार आहे. दुपारची सापेक्ष आर्द्रता ही 29 ते 47% अशी असताना पाहायला मिळणार आहे. वाऱ्याची दिशा पूर्वोत्तर ईशान्येकडे आणि पूर्वेकडे प्रामुख्याने पाहायला मिळते. अशा पद्धतीचा जो अंदाज आहे तो या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. तापमान वाढल्यानंतर नेमकी काय काळजी घ्यावी याबद्दलच्या काही सूचना करण्यात आल्यात का? कोकणात दिवसा तापमानात झालेल्या वाढीमुळे उष्माघाताचा फटका हा आंब्याला बसणार आहे. बहुतांश ठिकाणी आंब्यावर डाग उठल्यानं आंबे खराब होऊन गळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. फळांचा राजा कोकण हापूस आंब्याला देखील सततच्या बदलत्या वातावरणाचा फटका बसणार आहे. बहुतांश ठिकाणी आंब्यांवर डाग उठल्यानं आंबे खराब होऊन गळू लागणार असल्याचं सांगितलं गेलं आहे. सनबर्न झालेले आंबे हे बागायतदारांना फेकून देण्याशिवाय पर्याय उरणार नाही आहे. या संदर्भात या कोकण विद्यापीठाकडनं आणि हवामान खात्याकडनं काही सल्लेसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या 5 दिवसामध्ये आंबा बागायतदारांना विशेषतः आंबा काढणी सकाळी किंवा संध्याकाळी उन्हाची तीव्रता कमी झाल्यावर करावी अशा पद्धतीचा सल्ला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर फळांचे तापमान वाढून साख्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता असल्यानं आंब्याची फळे काढल्यानंतर लगेच ती सावलीमध्ये ठेवावीत असा सल्ला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आंबा फळांची वाहतूक ही रात्रीच्या वेळेस करण्याचा प्रमुख सल्ला हा या ठिकाणी देण्यात आला आहे. तापमानाच्या वाढीमुळे बाष्पीभवनाच्या वेगात वाढ संभवत असल्यानं आंबा झाडाला ताण बसून फळगळ होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. त्याचबरोबर जे वाढीच्या अवस्थेतील आंबा फळ आहे ज्याच्यामुळे प्रखर सूर्यकिरणामुळे भाजण्याची शक्यता असल्याने त्याचं संरक्षण करण्याकरिता विद्यापीठाने दिलेल्या शिफारसीनुसार कागदी पिशवी त्याला लावण्याचा सल्ला या ठिकाणी दिला आहे. त्याच्याचबरोबर काजू, चिकू, केळी, नारळ, सुपारी, नवीन फळबाग आदींच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीचा सल्ला हा विद्यापीठाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. रोपांचे वाढत्या उन्हापासून संरक्षण करण्याकरिता रोपांच्या बुंध्याला बोर्डो पेस्ट लावावी तसेच रोपांना वरून सावली करावी अशा पद्धतीचा सल्ला हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उष्णतेच्या लाटेच्या पार्श्वभूमीवर हवामान आधारित हा सल्ला कृषीविषयक सल्ला या ठिकाणी दिला आहे. भाजीपाला पिके या संदर्भात सुद्धा त्यांना वारंवार सिंचन द्यावे, पिकाची संध्याकाळी किंवा अगदी सकाळच्या वेळी पाणी द्यावे, विशेषतः पाण्याचा वापर या ठिकाणी करावा असा सल्ला दिला आहे. कडधान्याच्या बाबतीत सुद्धा तापमानात वाढ संभवत असल्यानं कडधान्य पिकांच्या पक्क्या शेंगा उन्हामुळे तडकून होणारं नुकसान कमी करण्यासाठी शेंगांची काढणी ही सकाळच्या वेळी करावी अशा पद्धतीचा सल्ला दिला आहे. फुल पिकांसंदर्भात सुद्धा बाष्पीभवनाच्या वेगात वाढ संभवत असल्यानं मोगरा, सोनचाफा, अबोली फुले बहरत अवस्थेत असताना पिकास ताण बसण्याची शक्यता असल्यानं
पिकास गरजेनुसार पाणी द्यावं असा सल्ला दिला आहे. पशुसंवर्धनाच्या बाबतीत सुद्धा जनावरांच्या शरीराचं तापमान संतुलित राहण्यासाठी जनावरांना ताजे स्वच्छ पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावे. तसेच उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी वैरणीवर 1% गुळ पाणी आणि 0.5% मीठ यांचे स्वतंत्र दहन करून शिंपरावे असं सल्ला दिलेला आहे. उष्णतेपासून जनावरांचे संरक्षण करण्याकरिता दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावर थंड पाणी शिंपडावे, त्यामुळे शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होईल असा सल्ला या ठिकाणी जनावरांच्या बाबतीत देण्यात आलेला आहे. तर कुक्कुटपालन संदर्भात सुद्धा कुक्कुटपालन शेडमध्ये पाण्याची भांडी वाढवावी व पिण्यासाठी स्वच्छ आणि थंड पाण्याची मुबलक प्रमाणात देण्यात यावं असं सांगितलं आहे. तसंच खाद्य सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेत देण्यात यावे. उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी कुक्कुटपालन शेडचे गवत, भाताचा पेंडा किंवा नारळाच्या जावळांनी झाकून त्याची अति उन्हाच्या वेळी पाणी पडेल अशी व्यवस्था करावी. तसेच वारा वाहत असल्याच्या दिशेने शेडच्या बाजूस पाण्यात भिजवलेली बारदान किंवा गोंडपाट बांधावे असाही सल्ला दिलेला आहे. तर शेतीत काम करणारे जे कामगार आहेत त्यांनाही काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी केलं आहे. शेतामध्ये दुपारच्या वेळी काम करणं टाळावं अशा पद्धतीचा सल्ला दिला आहे. कामाच्या ठिकाणी स्वच्छ थंड पाण्याचा पुरवठा ठेवावा. कामगारांना उष्णतेच्या लाटेबद्दल जागरूक करावं अशा पद्धतीचा कृषीविषयक सल्ला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर सनस्ट्रोकग्रस्त व्यक्तीवर उपचारासाठी ओल्या कपड्याचा वापर करावा किंवा त्याच्या डोक्यावर पाणी घालावं अशा पद्धतीचा सल्ला या ठिकाणी दिलेला आहे. त्या व्यक्तीस ORS प्यावयास द्यावे किंवा लिंबू सरबत द्यावे. शरीरात पर्याप्त पाणी टिकून राहील असे अजून उपयुक्त जे काही गोष्टी आहेत ते देण्यासाठीचा सल्ला या ठिकाणी दिलेला आहे. तसंच जर अति काही झालं तर जवळच्या आरोग्य केंद्रात संपर्क साधावा असं सल्ला दिलेला आहे. उन्हात शरीराचे तापमान सतत वाढत असेल, डोकेदुखी, चक्कर येणं, अशक्तपणा, मळमळ किंवा निराशापणा जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन या ठिकाणी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या संदर्भातली संपूर्ण माहिती ही ग्रामीण कृषी मोसम सेवा महोदय याचे तांत्रिक अधिकारी डॉक्टर यशवंत मुठाळ यांनी दिलेली आहे. तर नक्कीच येत्या 5 दिवसात उष्णतेत होणाऱ्या वाढीच्या या संपूर्ण पार्श्वभूमीवर हवामान खात्यानं दक्षता घेण्याचा आवाहन आणि त्याच्यासाठी फळ असेल किंवा जी पशुसंवर्धन असेल, कुक्कुटपालन असेल, अगदी शेतमजूर असतील यांना काळजी घेण्यासाठी सल्ला सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद विनायक, तू दिलेल्या या माहितीसाठी. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. 5व्या दिवशी सावंतवाडी शहरात मोठ्या जल्लोषात रंगपंचमी साजरी करण्यात आली. 2 वर्षांचा कोरोनातील बॅकलॉग नागरिकांनी भरून काढलाय. पाहूया.
शहरामध्ये 5व्या दिवशी रंगपंचमीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. ढोल ताशाच्या गजरात कोरोनानंतर हा रंगपंचमीचा उत्साह साजरा केला जातो. माठवाडा इथे हा उत्साह साजरा केला जातो. आपल्यासोबत इथले रहिवासी आहेत, बबलू मिशाळ आहेत. काय सांगाल, उत्साह साजरा केला जातो होळीचा, कोरोनानंतर मोठे उत्साह साजरी होते, काय सांगाल? दरवर्षीप्रमाणे आमची होळी अशी साजरी होते आणि सगळ्या मुलांमध्ये असा उत्सव असतो. आकर्षण मंदिर आम्ही होळी साजरी करतो. होळी पण असते इकडे. त्याप्रमाणे आम्ही 5व्या दिवशी रंगपंचमी साजरी करतो, सगळं मुलं मिळून. ही दरवर्षीप्रमाणे आमची हिंदू परंपरे प्रथा आहे ती आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही चालू ठेवणार. ही पुढच्या पिढीला कळली पाहिजे की आपली परंपरा आधीची काय होती ती आणि ती त्यांच्यानी तर पुढे चालू ठेवली पाहिजे असं आमचं एक मत आहे आणि आम्ही चालू ठेवणार दरवर्षीप्रमाणे. नक्कीच आपण ही थेट दृश्य पाहतो. तर होळी या ठिकाणी केली जाते, रंगपंचमी केली जाते. अगदी सगळ्या गावखेड्यामध्ये परंपरा पाहता 7 दिवस विविध ठिकाणी हा रंगपंचमीचा उत्साह पाहायला मिळतो. या ठिकाणी जर आपण पाहत असू तर सावंतवाडी शहरामध्ये हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नवं सरकार आल्यानंतर मोठा उत्साह साजरा ही रंगपंचमी साजरी करताना पाहायला मिळते. अगदी सावंतवाडी शहरात पोलीस प्रशासन असेल, सगळं प्रशासन असेल, मोठ्या उत्साहात रंगपंचमीचा उत्साह साजरा करताना पाहायला मिळते. कॅमेरामॅन आदित्यसह विनायक आवाज, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. 2 महिन्यांचं 1100 रुपये कमर्शियल बिल शिल्लक असताना महावितरणनं मीटर कट केल्यानं मानवाधिकार संघटना प्रदेश सचिव अमित वेंगुर्लेकर यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय, पाहूया. दुसरा विषय तुम्हाला विचारतो. एखाद्या ग्राहकाने तुम्हाला सांगितलं तुमचं वायरमन गेल्यानंतर थोड्या वेळानं ये किंवा मी येतो, तुम्ही काय करता? त्यांना काय सांगितलेलं आहे? लाभार्थी कट करा. म्हणजे आजच्या तारखेत 1100 रुपयाच्या वर जेवढी मीटर सावंतवाडी शिल्लक आहेत सगळ्यांचे मीटर तुम्ही कापून आणले. मग काय तुमची ओळखीचे आणि तुमच्या बरोबरची बाजूला ठेवता, खिशात हात घालता, गरिबांची मदत करता का? तुमचं वायरमन वगैरे नंबर माझ्याकडे पोहोचत. मी तुम्हाला आता जे दाखवलं ना ते ऑनलाईनच दाखवलं. पोस्ट असल्याशिवाय आम्ही मूर्ख नाही. तुमच्याकडे तुमच्या संरक्षणाला 1760 कायदे दिले म्हणून सावंतवाडीतले आमचे सामाजिक कार्यकर्ते तुम्ही अडचणीत घातलात. आणि जेव्हा तुम्ही अडचणीत येतात तेव्हा तुमच्याकडे 1760 पळवाटा असतात. प्रतिनिधी लोकांसाठी काम करायला निघतात, तुम्ही फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल करायला बघतात. पत्रकारांवर गुन्हे आतापर्यंत तसंच झालेलं आहे. मला फक्त काका नाही विचारायचं, तुमच्याकडे सगळे नियम आहेत ना, मग काम हे त्याचं काम नाही का? बाकीचे जे आहेत त्याला किती दिवस सोडतात? कधी करणार? तुम्हाला असंच वाटतं की काय? हे सगळं असंच वाटतं? तुमच्या हातात जो असेल तो कायदा सगळी मनमानी करता. मग ह्याला मी आता या व्यक्तीला मी विचारलं चुकीचं झालं. जर या व्यक्तीकडे इतर कोणाची दखल नाही तर नोकरी सोडणार का? बरोबर आहे. अरे आता तुम्ही ऑफिसचं काम चाललंय तुमच्या चुकीमुळे. डिपॉझिट किती आहे तिथं?
डिपॉझिट किती आहे? मी बिल भर, एक लक्षात घ्या, बिल सावंतवाडीतली जनता शांत आहे, संयमाने करते, तुम्ही पण कोऑपरेशन करा. सध्या बिझनेस काय चालू आहे काय नाही, कमर्शियल गाळ्याला रेसिडेंशियल नियम लावू नका. कमर्शियल गाळा हा वाणिज्यासाठी उपयुक्त आहे. मग तुमचं पण चुकलेलं आहे, तिथं बिल पडलेलं आहे, बिल नसताना सॉफ्ट कॉपी मिळाली आणि जर तुमच्या या वायरमॅनची कॉन्टॅक्ट चालू असेल तर बंद करू नका. तुम्ही बोललेलं बरोबर आहे का? दरवाजा लॉक होता त्यामुळे दरवाजा लॉक होता तर काहीतरी तिथे बायलाच असतील ना, त्यांना बिल वाटायला ठेवलं, त्यांना काहीतरी बायलाच असतील ना. हेडफोन आता 299 रिचार्ज मारले तिच्यावर, किती कॉल आहेत? फ्री आहेत कॉल साहेब. मेसेज केला होता, दरवाजा लॉक असल्यामुळे खाल्लं टाकलं. मग तुमच्याकडे जर हे सगळे नियम असतात तर जेव्हा लाईट जाते तेव्हा तुमचा फोन तक्रारीचा बंद का असतो? किती वेळा तक्रारीचा फोन बंद आहे? तुमच्याकडचे सगळे नियम, तुमच्याकडचा मीटर नवीन मीटरला कोण आला की मीटर बाहेर न घ्या, हे सगळे नियम तुमच्याकडे लागू आहेत. अधिकारच आहे आमचा. आता आम्ही कोणाकडे आलो तक्रारी मांडायला, तिथे बाहेर काय लिहिलं? जनसंपर्क अधिकाऱ्यांकडे आलोय, तुमच्याकडे आलो. तर त्याच्या पलीकडे आम्ही तक्रारी, आम्ही कोणती तुमच्याशी संभाषण करायचं नाही, येऊन तक्रारी द्यायच्या आणि तारखेवर हजर राहायचं, असं काय आहे का? कंप्लेंट घेतलेलं रजिस्टरला पण नोंद केलं. फोनवर कंप्लेंट चालू साहेब, तुम्हाला पण चांगलं माहिती आहे, तुम्हाला पण आणि पूर्ण सावंतवाडी तालुक्याला पण पूर्ण माहिती आहे किती वेळ फोन चालू असतो तुमचा. तो झाला एक विषय. मला एक सांगा, तुम्ही एखादा मीटर देताय तेव्हा डिपॉझिट ठेवता का नाही? कोणाचे मीटर बाकीचे असतील तर नोकरी सोडाल का? तर तो बोलतच नाही, तुम्ही बोललात. तुम्हाला त्याची नोकरी फ्री आहे, तुम्हाला पण फ्री आहे. तसंच काम आणि जनतेचे प्रश्न तसेच सोडवा. कॉन्टॅक्ट मध्ये राहा, चांगल्यामध्ये राहा. आणि एक लक्षात घ्या, फाटावर जशी पिलं थांबतात तशी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही. चांगल्या पद्धतीने त्यांनाच वसुलीसाठी जावं लागतं. मग ठीक आहे, मग आम्ही तुम्हाला भरणाऱ्याची लिस्ट तुमच्या माहितीच्या आधाराखाली मागवतो. तुम्ही किती दिवस थांबवले त्याचा आम्ही सर्व एक प्रेस घेऊन हे करतो, जनतेसमोर मांडतो. मी पण सिस्टीम द्या तुम्ही सिस्टीम मधलं. तसं जर तुम्ही द्यायचं तर आम्ही करत त्या घेऊन वाया कशाला घालवतो? द्या तुम्ही प्रिंट काढून. नाही, कॉन्टॅक्ट मध्ये असून सुद्धा कमर्शियल कनेक्शन आहे. मग हे कुठे बिल कुठे गेलं? सांगितलं तेव्हा 1 तारीखला पाठवलं ना, नाही तर तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे होतं. नाही मिळत पाठवत नाही. कमर्शियल गाळा आहे, नियम लावून कमर्शियल गाळा आहे. केलेला आहे का? हे सगळं आहे ना, नाही गाव आणि आम्हाला माहिती आहे तुमचा नोकरीच्या कार्यावर तुम्हाला माहिती. बघून तुम्ही काय करताय? वेळ सारवून घेता, वेळ सारवून घ्या, पण असं परत कोणाबरोबर वागू नका. प्रत्यक्षात हा विषय नव्हता, कारण आम्ही कधी शासकीय नियमाच्या विरुद्ध जात नाही. विषय असा होता की जो दुकानगाळा होता तो कित्येक दिवस बंद होता आणि त्या दुकानगाळ्यासंदर्भात मालक एक नियमातच वागतात. त्यांनी बिलाची 4 ते 5 हजार दुकानगाळा बंद असताना परतफेड केलेली होती. असं असून सुद्धा ज्यावेळेस पालकांनी गाळा एखाद्या व्यक्तीला भाड्याला दिला तर त्यावेळेस ती ज्या व्यक्तीकडे लाईट बिलची एजन्सी होती त्यांना असं वाटलं की पूर्वीप्रमाणे मालकाने तो कोणाला दिलेलाच नाही आणि तिथे मुळात लाईट बिल पडलेलंच नव्हतं. ज्यावेळेस मालकाने मालकाला कॉन्टॅक्ट केला ज्याला भाड्याला दिलं आहे आणि त्याला विचारणा केली की असं लाईट बिल तुम्हाला मिळालं का, तर त्यांनी मालकाला सांगितलं आम्हाला मिळालं नाही पण आपण इलेक्ट्रिक ऑफिसकडनं मागून घेऊ. तर ज्यावेळेस त्यांनी इलेक्ट्रिक ऑफिसकडनं ते बिल मागून घेतलं 1 तारीखला, त्यावेळेस इलेक्ट्रिक ऑफिसचे जे कोण तिथले वायरमन आहेत त्यांना कळवलं की जे बिल आहे ते मेन ऑफिसला पाठवलं जातं आणि त्यानंतरच त्यांना तो निधी येतो. तर त्यात काल दुपारपर्यंत ते कॉन्टॅक्ट होतं आणि काल संध्याकाळी त्यांना बिल न्यायला सांगितलेलं. पण तरी पण वायरमनला असं सांगितलं गेलं होतं की जर तुम्हाला अर्जंट आणि इमर्जन्सी जर असेल तर तुम्ही ऑनलाईन पैसे घ्या. तर वायरमन म्हणाला आपल्याकडे ऑनलाईन प्रोव्हिजन नाही, मला कॅशच पाहिजे. त्यामुळे ते बिल राहिलेलं. त्याला सांगितलं होतं की संध्याकाळी तुम्ही कॅश येऊन घेऊन जावा. आज रोजी माझ्या निदर्शनात असं आलं की सदरचं कनेक्शन कट केलेलं आहे आणि त्यांनी मला ते फोनवरून कळवलं. म्हणून मी आज काय केलं की बरेच प्रलंबित विषय असे होते की आमच्या सावंतवाडीतील जे सामाजिक कार्यकर्ते पूर्वीपासून आपल्या समाजातील लोकांना न्याय देतात, लोकांच्या अडीअडचणीला धावून येतात,
त्यांनी एखाद्या वेळी जेव्हा लोड शेडिंग झालं तेव्हा माझ्या सावंतवाडीतील जे सामाजिक कार्यकर्ते बंधू आहेत आणि आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांच्यावर जाणून बुजून गुन्हे दाखल करण्यात आले आणि वेळोवेळी त्यांच्याकडे संबंधित वरिष्ठांनी त्यांना कळवून सुद्धा त्या प्रकरणात त्यांनी कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं नाही. ह्या नियमाची पायमल्ली त्यांनी केल्यामुळे आज मलाही वाटलं की हे जे चुकीचं काम करतात त्यांची पण कान उघडणी करावी. म्हणून आज मी मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटनांमार्फत आमचे जिल्हा पदाधिकारी आणि तालुका पदाधिकारी यांना घेऊन आमचे जनसंपर्क अधिकारी यांच्याशी भेट घेतली आणि यांना हे वास्तव मी जे आहे ते दाखवून दिलं की संबंधित व्यक्तीचं डिपॉझिट आहे, परत तुमचं जे काही 1100 रुपये बिल आहे ते बिलची हार्ड कॉपी मिळाली नव्हती, तुम्ही सॉफ्ट कॉपी पाठवलात आणि काल तुम्हाला ऑनलाईन पैसे नको, म्हणजे तुम्हाला कॅश पैसे होते, ह्याच्यामुळे बिल पेंडिंग राहिलं आणि तुम्ही वैयक्तिक म्हणजे तुम्हाला काय त्याच्यामध्ये काय चूक मिळालं किंवा काय तुमचा त्याच्यामध्ये द्वेष होता माहिती नाही, त्यांनी ते कटिंग केलं. त्याच्याबद्दल मी त्यांना जाब विचारला तर संबंधित ज्या व्यक्तीने तो मीटर कट केला होता त्याला बोलवण्यात आलं. ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे कर्मचारी असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर कुठलीही कारवाईची मागणी करणार नाही आहोत, कारण आज रोजी नोकऱ्या मिळत नाहीत. परंतु त्यांना माझा एकच प्रश्न होता की 1100 रुपयाचं ज्या व्यक्तीचं बिल आहे ते तुम्ही कट केलात, मग तुमच्या कार्यकारिणीत किंवा तुमच्याकडे दिलेल्या इलेक्ट्रिक ऑफिसच्या लिस्टमध्ये त्याच्या पुढे बिलं आहेत आणि आजपर्यंत थकीत आहेत, ही जर तुम्ही कटिंग केलेली नसली तर तुम्ही नोकरी सोडणार का? हा माझा त्यांना प्रश्न होता. आणि हा प्रश्न एवढ्यासाठीच होता की सावंतवाडीतल्या जनतेला आपलं जे काही इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहेत त्याचे मूळ पदाधिकारी जे आहेत इथे अधिकारी आहेत तेच सहकार्य करत नाहीत. वायरमनचं कायम सहकार्य असतं काय, पण हे अधिकारी त्यांना जी वॉर्निंग देणार तेच ते काम करणार आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसची जी काही मुलं आहेत त्यांना वेळोवेळी पगारसुद्धा मिळत नाहीत, पण त्यांना राबवलं जातं. पण चुकीचं काम जर त्यांना सांगितलं गेलं तर ते त्यांच्या कार्यकर्तीत नसतं, त्याला पुरेपूर जबाबदार हे डिपार्टमेंटचे अधिकारीच आहेत असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलेली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. महाड तालुक्यातील राजवाडी ग्रामपंचायत इथं 1.5 महिन्यांपूर्वी बागुल ग्रामसेवक यांच्याकडे प्रहार अपंग संघटनेनं लेखी स्वरूपात 5% निधीची माहिती उपलब्ध व्हावी याकरिता अर्ज दिलेला होता, परंतु 1.5 महिना होऊन देखील ग्रामसेवकानं कोणतीही माहिती दिलेली नाही. त्या उलट उडवाउडवीची उत्तरं देण्याचं काम केलंय. यामुळे संघटनेच्या माध्यमातून अपंग बांधव राजवाडी ग्रामसेवकांचा कार्यालयीन दिवस असल्यानं विचारणा करण्यासाठी गेले असता ग्रामसेवक ग्रामपंचायतीला कुलूप लावून गेल्याचं समजलं. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ग्रामसेवकांनी कोणाचाही फोन कॉल उचलला नाही. अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची गटविकास अधिकाऱ्यांकडे प्रहार अपंग संघटनेनं मागणी केली आहे. जर पत्र जातोय कुठल्या कार्यालयात, शासकीय कार्यालयात, तर 7 दिवसात त्याला माहिती देण्याचा हा कायदा आहे. आज 1.5 महिना झाला, 1.5 महिने त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलेलंच नाही, माहिती तर दिलीच नाही. आज त्यांचा वाढ असताना सुद्धा ते इथं उपस्थित नाही. माझे अपंग बंधू 2 तास इथं उन्हामध्ये तळमळत आहेत. तेव्हा माझी सर्व अपंगाच्या वतीने आता तुमच्याकडे मागणी आत्ताच्या आत्ता त्या ग्रामसेवकाला सस्पेंड काढण्यात यावा, तर आम्ही इथं हलणार नाही, आम्ही इथे उपोषणला बसू. तर या आमच्या अपंगाला हा जाणून बुजून सरपंच आणि ग्रामसेवकाकडून त्रास दिला जात आहे, छळ करण्यात येत आहे. आम्हाला आत्ता सस्पेंडची ऑर्डर पाहिजे. 30 जानेवारी रोजी आम्ही ग्रामसेवक यांच्याकडे एक लेखी पत्र दिला होता अपंग 5% निधीविषयी सखोल माहितीसाठी. आज जवळजवळ 1.5 महिना होऊन गेला, परंतु त्यांच्याकडून आम्हाला लेखी कुठलीही माहिती प्राप्त झालेली नाही. त्या संदर्भात आज गुरुवारी त्यांचा इथं वाढ असतो म्हणून त्यांना प्रत्यक्षात भेटण्यासाठी आलो होतो. सकाळी 9 वाजल्यापासून इथं आम्ही अपंग बंधू 1 वाजेपर्यंत इथं उभे आहात, पण अद्यापपर्यंत ग्रामसेवक किंवा तिथला कुठलाही कर्मचारी हजर नाही. आणि ग्रामपंचायतीला हा कुलूप ही सुद्धा आहे. माननीय BDO साहेबांना व प्रधान मॅडमला यांच्याकडे तक्रार करीत असताना शासकीय अधिकारी, विस्तार अधिकारी साहेब वगैरे इथं हजर झाले असताही सुद्धा अजूनपर्यंत
इथं ग्रामसेवक हजर झालेले नाही, तर माझी शासनाकडे मागणी आहे अशा बेजबाबदार ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी और त्याचं पत्रही आमच्या अपंग बांधवाला देण्यात यावं, ही माझी अशी मागणी आहे. राजेवाडी ग्रामपंचायतीमध्ये अपंगांच्या मागण्यांसाठी ग्रामपंचायतीकडे काय 25 जानेवारीला पत्रव्यवहार त्यांनी केला होता आणि त्या संदर्भात आज त्यांचा वार असल्यामुळे ग्रामसेवकांचा राजेवाडीचा सर्व मंडळी सकाळी 9-9:30 वाजल्यापासून काहीतरी इथं. नाव काय ग्रामसेवकाचं? बागुल. हां, ग्रामसेवक बागुल इथे नाहीत. त्याच्यानंतर आज गटविकास अधिकारी माननीय प्रभेसाहेब हे रजेवर असल्यामुळं आणि जे आपले सहाय्यक गटविकास अधिकारी आहेत कापसाहेब, त्यांचा कलेक्टर ऑफिसला मीटिंग असल्यामुळे त्यांनी आम्हाला फोन केला आम्हाला की बाबा ते ग्रामसेवक राजेवाडीला नाहीत, सर्व लोक इथं जमलेले आहेत तिथं, तर तुम्ही जाऊन काहीतरी संपर्क करा. त्याला आम्ही फोन करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा फोन त्यांनी काही रिसीव्ह केला नाही, त्यांना मेसेज टाकले. नंतर मग आमचे सिनियर क्लार्क जे आहे जंगमअण्णा त्यांनी त्याच्याशी संपर्क केला. ते म्हटले ठीक आहे मी आहे इकडे, पोलीस स्टेशनला ते गेले होते. त्यावेळेस आम्ही सर्वजण, मी गुरव आमचे कक्षा अधिकारी आहेत ते, आणि तिथं पोलीस स्टेशनला आम्ही भेट दिली. तिथं काही ते आम्हाला मिळालं नाही, नाहीत. मात्र पोलिसांनी आम्हाला अशी माहिती दिली की ते बाबा काहीतरी इथं अर्ज द्यायला आले होते. ठीक आहे, तर त्याच्यानंतर आम्ही तिथून डायरेक्ट इकडं आम्ही ग्रामपंचायतीवर हजर झालेलो आहोत. ग्रामपंचायतीमध्ये हजर झाल्याच्यानंतर तरी पण ते इथं उपस्थित नाहीत. त्यानंतर सरपंच मॅडमकडे मी संपर्क केला तर त्यांनी सुद्धा असं उत्तर देताना मी सांगितलं बाबा तुमच्या अपंगाच्या संदर्भामध्ये तुम्हाला 25 जानेवारी त्यांनी पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाहीत. तर त्यांनी असं त्यांनी सांगितलं मला की बाबा आम्ही त्यांचा जे अर्ज आलेला आहे त्यांना आम्ही लेखी उत्तर दिलं आहे. मात्र प्रत्यक्ष इथं अपंगांची त्यांचे जे हुरजूक आहेत त्यांचे अध्यक्ष अपंगाची संघटनेचे ते म्हणतात आजपर्यंत त्यांची काय आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती मिळाली नाही. आता ह्याच्यामध्ये एकच सांगू शकतो की बाबा आजचा वार असल्यामुळं ग्रामसेवक आणि समजा सरपंच ठीक आहे, पण ग्रामसेवक आणि पंचायतीमध्ये हजर असणं अतिशय गरजेचं होतं. आता ग्रामसेवकसुद्धा नाहीत, सरपंच पण नाहीत. आता येतील म्हटल्यानंतर आताच झाले, आता 1 वाजलेले आता सकाळपासून अपंग उपस्थित आहेत. सोमवारी माझी सर्वांना विनंती आहे, माझे पत्रकार मित्र वगैरे आहेत आमचे, किरवे साहेब आहेत, चॅनलचे मित्र आमचे आहेत, की आता तुमच्या मागणीशी तुमच्या मताशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत. पंचायत समितीचे अधिकारी म्हणून सोमवारी गटविकास अधिकारी आपल्याकडे इथं येणार आहेत. तर त्याच्यानंतर आपण सर्व तिथं आल्यानंतर त्याच्यामध्ये तिथं आपण त्याचं जो काय आहे त्यांनी काय पत्र दिले काय नसते त्यांना घेऊन तिथं बोलवतील साहेब, आणि त्याच्यावरती योग्य तो कारवाई करण्याच्या बाबतीत भिडून जाऊन आम्ही आम्ही त्यांची जे तुमची माहिती आहे त्यांना सांगणार, तुम्ही सुद्धा तिथं यावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या दौलतगड या गडावर झाडं झुडपं मोठ्या प्रमाणावर होती. त्या अनुषंगानं दासगावमधील शिवप्रेमींनी एकत्र येऊन गडाची स्वच्छता करून या गडावर असलेले तलाव, हौद, घरट्यांचे चौथरे मोकळे केलेत आणि गड स्वच्छ केलेत. गडावर विजेचे दिवे लावून गड प्रकाशमय केला. यावेळी दौलतगडावर लहान मुलांचा संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गडाचा इतिहास, महाराजांची शौर्यकथा असे विविध कार्यक्रम करण्यात आले. रात्री 12 वाजता एकाच वेळी 101 मशाल प्रज्वलित करून शिवजागर पार पडला. यावेळी दासगाव मधील शिवप्रेमी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जय शिवराय मित्रांनो, आपण
आज जागर दौलतगडाचा या सोहळ्यासाठी आपण सगळे उपस्थित झालात. खूप आनंदाचा सोहळा होता, आनंदाचा क्षण होता. जागर दौलतगडाचा या सोहळ्याचं नियोजन करण्यामागचं खरा हेतू दौलतगडाचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचावा, त्याबद्दल सर्वांना माहिती व्हावी आणि या दौलतगडाच्या संवर्धनासाठी दौलतगडातील परिसरातील किंवा या गावातील तरुण वृद्ध सर्वच संवर्धनासाठी पुढे यावेत, हा एकमेव यामागचा उद्देश. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला 101 मशाली प्रज्वलित करून आपण हा सोहळा साजरा केला आहे. भविष्यात या गडाच्या बद्दल माहिती असणाऱ्या इतिहासकारांकडून किंवा जे अभ्यासक आहेत त्यांच्याकडून या गडाची बरीचशी माहिती मिळवून त्या पद्धतीने हा गड सजवण्याचा इथले सगळेच तरुण प्रयत्न करत आहेत. गडावरची साफसफाई करण्यापासून ते आता मशाली पेटवण्यापर्यंत या दासगावातील सर्व तरुणांनी अगदी हिरिरीने भाग घेतला आणि त्यांची मेहनत ही आज फळाला आलेली दिसते. आज एक दैदिप्यमान सोहळा आपण सगळ्यांनी पार पाडला. त्या सोहळ्याचे सगळेजण साक्षीदार झालात. भविष्यात या गडाच्या संवर्धनासाठी इतरही संस्था किंवा शासन पुढे यावे अशी आमची अगदी मनापासूनची इच्छा आहे. आणि त्याचबरोबर इतर सर्व ग्रामस्थांनी दौलतगडाच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांनीही आमच्याबरोबर यावं ही आमची अगदी मनापासून इच्छा. आणि या सोहळ्यासाठी तुम्ही सर्वजण सहभागी झालात, इथे आलात आणि या सोहळ्याचे साक्षीदार झालात, त्याबद्दल मी दासगावातील सर्व शिवप्रेमी बांधवांच्या वतीने तुम्हा सर्वांचं आभार मानतो, हार्दिक स्वागत करतो. जय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सावंतवाडी शहरात रंगांची उधळण. केसरकर नको तिथं लुडबुड बंद करा, आठवडा बाजारावरून संजू परबांनी सुनावलं. आणि लंडन टू कुणकेरी परंपरा जपली. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली, इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.